ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತ ಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥ ಪ್ರದಾಯಿನೆ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಬ್ರಹ್ಮಾಂತ ಗುರವ ಸಾಕ್ಷಾತ್ ಇಷ್ಟಂದೈವಂ ಶ್ರೇಯಃಪತಿ ಆಚಾರ್ಯ ಶ್ರೀಮದಾಚಾರ್ಯ ಸಂತು ಮೇ ಜನ್ಮ ಜನ್ಮನಿ ಕಮಲಾನಾಥ ದೋರ್ಜಾತಂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಗಣಸೇವಿತಂ ವಂದೇ ಸುಹಾಸ್ಯವದನಂ ದ್ವಾರಕಾನಾಥ ಯೋಗಿನಂ ದ್ವಾರಕಾನಾಥ ತೀರ್ಥಾನಾಂ ಅನುಗ್ರಹ ಸಮುದ್ಭವಂ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಯೋಗೀಶಂ ವಂದೇ ವಿದ್ಯಾಭಿವೃದ್ಧಯೇ. ಮಲ್ಲೆಮಠ ಏಕ ಸಗಲೇ ಚಮಗೆಲ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಸಮಾಜ ಅಂತು ಗಂಗೊಳ್ಳಿಚ ಏಕ ಕ್ಷೇತ್ರ ಮುಣೇತ ಪ್ರಸಿದ್ಧ ಜಾವಚಾಕ ತಶಿ ಗಂಗೊಳ್ಳಿಚೆ ಗಾಂವಾಕ ಏಕ ಸಗಲೇ ಸಮಾಜ ಅಂತು ಚಾಂಗ್ ನಾವು ಮೇಳಚ ಕಾರಣೀಭೂತ ಮುಣ ಸಂಗ್ಲರಿ ದೋನ್ ಯತಿ ವರ್ಯ ಗೋಕರ್ಣ ಮಠಾಚೆ 22 22 ಸ್ವಾಮಿ ದ್ವಾರಕಾನಾಥ ಸ್ವಾಮಿ ತಶಿಂಚಿ ತಂಗೆಲೆ ಶಿಷ್ಯ ಗೋಕರ್ಣ ಮಠಾಚೆ 23 ಯತಿ ವರ್ಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿ ತಂಗೆಲ್ ನಿಮಿತ್ತ ಗಂಗೊಳ್ಳಿಕ ಏಕ ಅತಿಶಯ ಗೌರವ ಪ್ರಾಪ್ತ ಜಲ ಸಮಾಜ ಅಂತ ಮುಣ ಸಂಚಕ ಕಸನೇಕಿ ಚೂಕಿನ ಮಣತನ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿ ತಂಗೆಲೆ ಜನ್ಮಸ್ಥಾನ ಅಂಗಾಚಿ ಮಲೆಮಠ ದೇವಾಳ ದೇವಸ್ಥಾನಚೆ ಪರಿಸರ ಅಂತೂ ಜಲ್ಲೆ 1945 August 23 ದಿವಸ ಹಂಗೇಚಿ ಏಕ ಸೇನಾಪುರ ಆಚಾರ್ಯ ಘರಾಣೆಚೆ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಆಚಾರ್ಯ ತಶಿಂಚಿ ಶ್ರೀಮತಿ ಆಚಾರ್ಯ ಹೇ ದಂಪತಿಲೆ ಚರಿಚೆ ಏಕ ಚರುಡು ಜಾವನಿಯನು ತನ್ನಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿನ ಹಂಗ ಜನ್ಮ ಘೆತ್ಲೆ. ತದ್ನಂತರ ತಂಗೆಲೆ ಬಾಲ್ಯ ಹಂಗಾಚಿ ಹೆಚಿ ಪರಿಸರ ಅಂತೂ ಜಲ್ಲೆ ತೇಪುಳೋಚೆ ಏಕ ಯೋಗ ಸೌಭಾಗ್ಯ ಗಾಂವಚೆ ಸಮಸ್ತ ಜನಕ್ಕೆ ಪ್ರಾಪ್ತಿ ಜಲ್ಲೆ. ತದ್ನಂತರ ತಂಗೆಲೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸು ಹಂಗಾಚೆ ಸರಸ್ವತಿ ವಿದ್ಯಾಲಯ ಅಂತೂ ತದ್ನಂತರ ಭಂಡಾರಕಾರ್ಸ್ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಜಲ್ಲೆ. ತೇ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ದ್ವಾರಕಾನಾಥ ಸ್ವಾಮಿ ತಂಗೆಲೇಕ ಮುಖವೆಲೆ ಸಂಸ್ಥಾನಚೆ ಏಕ ಉತ್ತರದಾಯಿತ್ವ ಜವಾಬ್ದಾರಿ ದಿವಚ ಬದಲ ಯೋಗ್ಯ ವಟು ಏಕ ಸುದಿತಾಶೀಲ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ಮಸ್ತ್ ಜಾತಕ ಪರಿಶೀಲನ ಕೇಳ್ತೆನ್ನ ಅಂತಿಮ ಜಾವನಿಗೇನು ದೋನ್ ಜಾತಕ ಏಕ ಸೇನಾಪುರ ರಾಘವೇಂದ್ರಾಚಾರ್ಯ ಮಳರಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಪೂರ್ವಾಶ್ರಮ ನಾವು ತಶಿಂಚಿ ಉಡುಪಿ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಚೆ ಅರ್ಚಕ ಜಾವನಶೀಲ ತಸಲೆ ಬಿಳಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಭಟ್ ಹಂಗೆಲ್ ದೋನ್ ಜಾತಕ ಏಕ ಪರಿವರಾಜ ಏಕ ಯೋಗ ಸನ್ಯಾಸ ಯೋಗಶೀಲ ತಸಲೆ ಏಕ ದೋನ್ ಜಾತಕ ಸಮಾನ ಜಾವನ ದಿಶುನ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ರಾಮದೇವಾಲಯ ಪ್ರಸಾದ ಪಳೆತಾಚಿ ತೇ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲೇ ಜಾತಕ ಕಸನ್ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ತೈ ನಿಮಡ್ ನೆತ್ತ ಸ್ವಾಮಿ ಏನ್ಗೇನು ಕಸನ್ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ತಂಗೆಲೆ ಕೇಂದ್ರೀಯ ಸಮಿತಿ ಹಂಗೆ ಗಂಗೊಳ್ಳಿ ಇಕ್ಪೇಟ್ ಹೊಂದಿತ್ತಾಚಿ ಅಶೇಷಿ ವಟುರೂಪಾಚೇರಿ ಮುಖಾವೆಲೇಕ ಸಂಸ್ಥಾನ ಚಲೋಜ್ ಬದ್ದಲ ತುಮ್ಗೆಲ್ಲ ಚೆಲ್ಲೇಕ ತುಮ್ಮಿ ಅಮ್ಗೆ ಶಿಷ್ಯಗೆ ಉಚಾಕ ದೀವು ಕಾಮುಣಿಗಿನ ಸಂಗಿಲ್ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ಆನಮ್ಮಕ ಇಚ್ಛನಾಮುಣಿಗೇನು ತನ್ನಿ ಏಕ ಪ್ರತ್ಯಕ್ಷನೇ ಪರೋಕ್ಷ ಅವನಿಗೇನು ಗಮನ ಹಳ್ತರಿಕಿಚಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿ ಮಳರಿ ಪೂರ್ವಾಶ್ರಮಾಚ ರಾಘವೇಂದ್ರಾಚಾರ್ಯ ತನ್ನಿ ಗುರೋರಾಜ್ಞ ನೋಲ್ಲಂಘನೀಯ ಗುರು ಆಜ್ಞೆ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ಉಲ್ಲಂಘನ ಕೊರ್ಚನೈ ತನ್ನಿ ಕೆದ ನಮ್ಕೇಕ ಅಪೇಲ ತೇ ಸಂದರ್ಭಾಚಾರಿ ಒಚ್ಚುನು ತೇಕ ದೇವಾಲಿ ಇಚ್ಛಸ್ತೇ ಮುಣಿಗೇನು ಮನ ಅಂತಲೇಕುನಿಗೇನು ತನ್ನಿ ತ್ಯಾ ವಿಷಯ ಅಂತೂ ಮುಖರ್ಸತಚಿ ತಶಿನ್ ದ್ವಾರಕಾನಾಥ ಸ್ವಾಮಿ ವಡಾಲ ಅಂತು ಮಾಘ ಬಹುಳ ದ್ವಿತೀಯ 1967 February 26 ತಂಗ ಸನ್ಯಾಸಾಶ್ರಮ ದಿತ್ತಚಿ. ತದನಂತರ ಗುರು ಅನಿ ಶಿಷ್ಯ ಮಧ್ಯ ಏಕ ಸವರ್ಸಾಜ್ ಏಕ ಬಾಂಧವ್ಯಸ್ಥ 1973 ಅಂತು ದ್ವಾರಕಾನಾಥ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲೇ ಏಕ ಪರಂಧಾಮಜಲ್ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ಸಗಲೇ ಉತ್ತರದಾಯಿತ್ವ ಕಸನ್ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲ ಏಕ ಹಸ್ತುವೆತ್ತ ಮಣತಂತ ತ್ಯಾ ಸಂದರ್ಭ ಚರಿ ತಂಗ ಮಸ್ತ್ ಅನಾರೋಗ್ಯ ದ್ವಾರಕಾನಾಥ ಸ್ವಾಮಿಯನ್ನ ಅಸ್ತನಾಚಿ ತಂಗೆ ಪಟ್ಟಿ ದೂಕಿ ಮಸ್ತ್ ನಮೂನೆಚ ಅನಾರೋಗ್ಯಶೀಲೆ ತೇ ಅನಾರೋಗ್ಯ ಬದಲು ತನ್ನಿ ಚಿಕಿತ್ಸೆಗೋಸ್ಕರ ಏಕ ಆಪರೇಷನ್ ನೀವು ಕೋರಂಗೆ ಸಂದರ್ಭ ಇಲ್ಲೋ ತದನಂತರ ತೆ ಮಸ್ತ್ ಉಲ್ಬಣಜಲ್ಲೆ ಮಣದ ಏಕ 4-5 ಸಾಧಾರಣ ಏಕ 71 to 75 ಮಣೆತ 4-5 ಮಸ್ತ್ ರೀತಿರ ತನ್ನಿ ಕಷ್ಟ ಏಕ ಅನುಭವಿಸುತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಸಂಗ ಇಲ್ಲ ಜಲರಿಚಿ ಸಂಸ್ಥಾನ ಜವಾಬ್ದಾರಿ ತನ್ನಿ ಕಸನ್ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ತಿತ್ಲೆ ಚಂದ್ರ ರೀತಿರ ನಿಭಾಯಿಶೀಲ್ ಮುಣ ಸಂಗ್ಲಾರಿ ತೇ ಗಂಡಾಂತರ ತುರು ತನ್ನಿ ರಾಮದೇವಾಲಯ ಆಶೀರ್ವಾದನ ಪಾರ್ಜಲಿಂಚಿ 77 ಅಂತು 1977 ಅಂತು ಪಂಚಶತಾಬ್ದಿ ಮಹೋತ್ಸವ ಗಣ್ಯಾತಿ ಗಣ್ಯ ಮಹಾಮಹಿಮ ಸ್ವಾಮಿ ವಿದ್ಯಾಮಾನ್ಯ ಸ್ವಾಮಿಕಿ ಅಷ್ಟಮಠಾಚೆ ಗಣ್ಯಾತಿ ಗಣ್ಯ ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮಿಕಿ ತಶಿಂಜಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಾಚಕಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಸಂಬಂಧಪಡಲ್ಕಿ ಏಕ ಗಣ್ಯಾಲಯ ಸಮ್ಮುಖಾಚಾರಿ ಪಂಚಶತಾಬ್ದಿ ಮಹೋತ್ಸವ ನ ಭೂತೋ ಮಳ್ಳಿ ರೀತಿರ್ಚೇರಿ ತನ್ನ ತೇವಳರ ತನಕ ಕೇವಲ ಏಕ 32 ಮಾತ್ರ ತೇ ಸಂದರ್ಭ ಚರ ತನ್ನ ಕೋರಂದಕ್ಕೆಲ್ಲ ತಹೀಚ ತಂಗೆಲೇಕ ಕಾರ್ಯಕ್ಷಮತ ತಂಗೆಲೇಕ ಕಸನಸ
आम्ही कार्यशैलीचे एक परिचय कसं म्हणून सांगणारी सगळे समाजाक त्यांनी कोरंदा केलं. त्यांना तांगेले एक होड कसं एक गुण म्हणून सांगणारी इतिहासांत मठा इतिहासांत कसं बरयला मागशी स्वाम्यान कसकसन केलां ते आम्ही कोरून दाखोवका म्हणाले एक तांकी एक महत्व कसं म्हणून सांगलं इच्छा म्हणून त्यांनी असं आता मालगड स्वाम्यान कसकसन एक यात्र की खतकसन क्षेत्र दर्शन केलं त्या पुरा त्यांनी केलेलं असं. तशी जी बदरिकाश्रम पुरा जनक होत असं बदरी म्हणून सांगलं रे आम्लजनकाचे मस्तेक तीव्र कोरते म्हणतात मस्त कष्ट आरोग्य अंतू एक दोन दिवस होऊचे नेऊचे म्हणून सांगलारीची मस्तेक एरुपेरू जाऊचे जर ते बदरी अंतू त्यांनी एक वेळ नाही दोन वेळ चातुर्मास ती कोरंग्यानं दाखेल असं. तशीन त्यानंतर कल्पवासू काशी अंतू समस्त हंगाचे तांगेले शिष्यवर्गांक घेऊन घेऊन शिष्यवर्गांसमेत त्यांनी तीर्थयात्रा तशींची कल्पवासनी केला. त्यानंतर गंडकी गंडकी यात्रा म्हणून सांगलारी गंडांतरद गंडकी म्हणून घेणं ताजे बदल तरंग वारपत्रिके त्यांनी एक संचिकेचे बाहेर कळलं सगळे स्वाम्याबद्दलची तांतो असं गंडकी यात्रा म्हणून सांगलारी तसं एक अनुकूलश संदर्भाचेर वरिकची एक घोड अशा पुरो हेलिकॉप्टर अशा पुरो आता पुरा अनुकूल असं जाल्यार त्यांनी त्या पुरा खंचेची अनुकूल उपयोगशी नशी जीवोत्तम स्वाम्यान तिन्ही स्वाम्यांनी त्या कालांत कसनी सौकर्य नाशी यात्रा केला जाल्यार ह्या कालांत आमगेले कितें जायना म्हणले कच मनान धरून घेणू मस्त शिष्यवर्गान ना स्वामी मस्त कष्ट जाता नाका म्हणले एक अभिप्राय व्यक्त केला तरी कची त्यांनी ते सुललित जावन घेणू त्या रामदेवाला अनुग्रहानं गंडकी यात्रा स्वतः चमकून वचनू आईल तसलं एक अद्वितीय साधन केलेलंच. तशींची मस्त विद्यार्थ्यांक एक हजारो किंत चढ म्हण येतं वेद ज्योतिष कर्मांग पाठशाला तशींची गोशालकी प्रत्येक कुलदेवस्थान जेवचे महाविष्णू महारुद्र अतिरुद्र शतचंडी सहस्रचंडी अशींची मस्त होड होड अनुष्ठानांतू स्वतः तियद्र राबू न्हू कश कोरका कित कोरका म्हणलं एक मार्गदर्शन दिवचे की तशीन तितले तांगेले शाखा मठाक एक धार्मीक जावन अशें पुरो अथवा एक आडळितात्मक जावन अशें पुरो खंयचे एक संशय संदेह आईल संदर्भाचेरी ताकी एक सूक्त मार्गदर्शन दिवन घेणू थंतुल्यानच कसं म्हणून सांगला रे एक योग्य रितीर त्यांनी मठ चेल्लेलं असं. तंतू तांगेल कालांत त्यांनी मस्त मठ एक वास्को अशा पुरो परवरी अशा पुरो बेळगाव अशा पुरो हुबळी अशा पुरो मस्त रितीर त्यांनी मठ बांधिल्लं असं. तंतू त्यांनी सुरवेक पीठार बैसील कुळे केले कसं म्हणून सांगला रे पुरातन कसं मठाचे शाखा मठ असं वृंदावन असं त्या पुराचे त्यांनी जीर्णोद्धार करून घेऊन ताक पुरे एक सुस्थिचित्ते एक व्यवस्था केल्या अशी मस्त रितीर सांगचे गेल्या रे मस्त विषय असं. तंतूची एक मठ म्हणल्यानंतर जबाबदारीचे एक मुख्य स्थान मुखावेल कसं म्हणून सांगला रे ते जबाबदारी हस्तांतर कोर का कोण कोण हात देऊ जायना म्हणताना एक वोट सदू संदर्भाचेरी त्यावर मस्त तांक मनान चिंत की काळजी की आशिल्ले जाल्यार रे रामदेवाल अनुग्रहान योग्य वट एक उदय शर्मा योग्य वट तांकां प्राप्त जावन घेवन तांकां विद्याधीश म्हूण नांव दवर न्हू तांणी कसं म्हूण सांगला रे आमकां एक मुखार सून आमकां मार्गदर्शनाक एक सुललित स्वामी वऱ्याक कसं म्हूण सांगला रे समाजाक दिल्लो असं. विद्याधिराज स्वामी बद्दल सांगचे गेल्यार रे कितलेची आमी सांगला रे नुप्रो तांगेले एक समय पालना एक खंयचे आमगेलेची मल्ले मठाक सात घंटे येतारे म्हूण सांगला रे करेक्ट सात म्हळ्यार हांगा सात घंटे आसात तांणी एक मिनट वेळ ना एक मिनट वग्गी ना एखादो वग्गी आयली तरी कची खंय तरी एक मागशी दहा मिनट एक विहार करून घेणू हांगा येतलो तसले तांकां तांणी समय रसका तांगेले येतले की उलयतले की कोण शिश्य आसाची तांणी वरें कसं म्हूण सांगला रे एक समय पालन कोरका म्हणून तसले एक शिस्त आनी एक म्हळ्यार संन्यास धर्म आमगेले गोकर्ण मठांत अनवाळपण मस्त एक कसनेचे आहार अशें पुरो पाणी अशें पुरो एक स्विकार कोरका म्हूण जाल्यार तांणी न्हांवनू स्विकार कोरका एक उद्दा पिवका जाल्यार तांणी न्हांवनू पिवका म्हणून तांणी तितलें एक अनवाळपण तांतूची मस्त तरकारी अशें पुरो मस्त धान्य अशें पुरो तांतू अर्दा कर्द निशेध जावन आस म्हण तांणी तितलें पुरो एक संन्यास धर्म की कालकालाक एक संचार करून घेवन तांगेले शिश्यवर्ग खंय आसाची थंय पुरो वचून ज्ञान प्रसार की खंय खंय अगत्य आसा थंय पुरो कसं म्हूण सांगल्यार वचून घेवन घेवन पावन घेवन घेवन यथायोग्य मार्गदर्शन दिवन घेवन घेवन समाजाक तांणी एक उद्धार केल्लो आसा म्हणून तांगेले बद्दल आमी कितलो सांगलारीची नुप्रो आमगेल्या गंगोळी गांवचे एक समाजाचे योग कसं म्हूण सांगलारी दोन चातुर्मास स्वाम्यान आमकां प्राप्त करून दिल्लो 1984 सुरवे चातुर्मास जाल्लो त्या संदर्भाचेरी आमकां अगत्य जावन आशिल्लें तसलें एक हांगा कल्याण मंडपाची आवश्यकता आशिल्लें स्वाम्याले सांगिल्ले संदर्भाचेरी तांणी कसं म्हूण सांगल्यार ते मुतुवर्जीन ताका जाय आशिल्ली कमिटी करून घेवन
सुरवेक आमकां ते करून दिल्ले. ताचे निमित्त मस्त गांवचे जनाक मस्त ताजे एक उपयोग जाले. पुन्हा हा तोंबत वंदन तूं दोनी चातुर्मासांक जाल्लो त्यावर एक विजृंभणेन जाल्लें. पुन्हा कडेन तोंबत्तारान तूं देवालय जीर्ण अजीर्ण जाला म्हूण स्वामेले गमन हाडले संदर्भाचेरी स्वामेले स्वाम्यान कसन म्हूण सांगले री ताका संबंद पडले एक आई की ताका कसन एक गर्भगुडीक कशी एक विन्या सेवका म्हूण स्वता मुतुवर्जीन ताका प्रत्येक आमकां मार्गदर्शन घालून दिवन 1996 फेब्रुवारी 4 तारीखे दिसू हांगा देवाल पुनप्रतिश्ठ जाले. तद नंतर 2013 हांगा सहस्र कुंभाभिशेकी पुन्हा 2018 एक 350 वर्ष जाले संदर्भाचेरी स्वामेले गमन हाडलें. ते 350 वर्षाक संबंद पूण स्वामेन सगळेची देवस्थाना संबंद पूण कसन अगत्याचे कामगारी आसा ते पुरा कसन पट्टी करून घेवन ताका प्रत्येक हांगा कसन म्हूण सांगला रे कायकल्प दिल्लें. मुख्य जावन आमकां आनीक एक व्हड हॉल जाय आशिल्लें स्वामेले सांगिल्ले संदर्भाचेरी ताका एक वेवस्था तद नंतर भोजनशालेचे ती वेवस्था येद्र नागागुडेश पुरो जटकागुडेश पुरो ताका संबंद पळयले ते जिर्णोद्धार करून ती पुनप्रतिष्ठकी अथवा मागीर रथामालाच्या पुरो ते प्रत्येक कसं 350 वर्षा कार्यक्रम ती विजृंभणेन तशींच देवस्थानाचे एक नवीकरण म्हूण सांगिता अगत्य पळयले कार्य पुरो स्वामेन आमकां स्वता मुतुवर्जीना कित्याक हांगा कार कट्टडा कार्य जतन वरेकाचे मध्ये मध्ये तांणी लग्गी मोकाम हातूंतल्यान स्वता हांग येवन घेवन पळोवन आं कशें जालां कितें जालां म्हूण स्वता ताजे वयर तांगेलें एक गमन दवरून घेवन की एक सुशोभीत जावन आशिल्लो तसो आमकां एक सभाग्रह की तांणी तांगेलें एक कसं मुतुवर्जीन तें जाल्लें म्हूण सांगल्यार आमी अतिशयोक्ती ना. असले एक स्वामे आमी निरंतर ते प्रातस्मरणीय कितलें आमी तांगेलें सांगलां री तांगेले बद्दल सांगलां रेची न्हू प्रो गुरुमुखांतर कसं म्हूण सांगलां री ज्ञानाची वाट खंय हरिरृष्टव गुरुस्त्राता गुरुरृष्टव ना कश्य ना म्हूण घेवन देवान तरी कोपला री गुरू आमकां रक्षण करत काय जाल्यार गुरून कोपला री रक्षण करतले कोणी नाची म्हूण घेवन म्हणटना एक गुरूंक गेलो आशिर्वाद आसा म्हूण जाल्यार जीवन पावन धन्य म्हूण घेवन म्हणटना आमी गांवचे समस्त जन देवस्थान आडळीत मंडळ अशें पुरो अर्चक वृंद अशें पुरो गुरूंक गेलो आशिर्वाद आमगे वर आसचो तशींची संस्थानाची की रामदेव वीर विठ्ठलाल की तशींची मुखावेले स्वामेले एक सेव करत आसले योग भाग्य सदां आमगेले गांवचे जनाक प्राप्त जावं म्हूण घेवन हे संदर्भ परत मागता अची आमगेले दोन उतर समाप्ती करता.